मी अंड्याचा रवा डोसा बनवते. अंड्याचा रवा डोसा बनवते. त्याचंही साहित्य आहे, हा रवा आहे, 2 अंडी आहेत, ही अद्रक लसूणची पेस्ट आहे, कोथिंबीर, टोमॅटो, मिरची, कांदा, जिरा, मीठ आणि हळद. 2 एवढी छोटी छोटी टोमॅटो घेतले आहे आणि हे असा एक एवढा मोठा कांदा घेतला आहे, म्हणजे एक कांदा. हे पाणी आहे, हे तेल आहे, हा रवा आहे बारीक. हे 3 चमचे रवा घेते. त्याच्यामध्ये आता अंडा फोडते. मध्ये हे आता मी कांदा टाकते. ही मिरची आहे, ही कोथिंबीर आहे, हे टोमॅटो, थोडंसं जिरं टाकते, थोडंसं मीठ आणि हळद. हे आता मी सर्व मिक्स करते असं. हे 3 चमचे रवा टाकला आहे, तो थोडा कमी झाला आहे, मी अजून 2 चमचे टाकते. हे अद्रक लसूणची पेस्ट, हे आता सर्व मिक्स झालं आहे. हे बघा, आता मी गॅस पेटवते. गॅस पेटवला आहे, भांडं तापलं आहे. आता मी थोडंसं तेल टाकते. गॅस थोडा बारीक करते. मी आता त्याच्यामध्ये हे टाकते, छोटे छोटे बनवते आहे. असे छोटे छोटे बनवायचे. आता मी त्याच्यावर झाकण ठेवते. आता मी झाकण खोलते आहे. गॅस थोडा बारीक केला होता ना. थोडा शिजायला हवाय, म्हणजे ते कडक थोडं झालं की फिरवायला बरा. आता मी हे फिरवते. आता झालेलं आहे. आता मी काढते, गॅस बारीक करते जरा आणि दुसरा टाकते. बस तेल नितळून घ्यायचं. तेल जास्त का टाकायचं, तर रवा असतो ना, तो रवा त्याच्यात शिजायला पाहिजे म्हणून. आता याच्यामध्ये तेल आहे. आता मी तेल टाकत नाही आहे. हे असे सर्व करून घ्यायचे. आपण किती पण बनवू शकता. 2 अंड्याचे, 4 अंड्याचे. 2 अंडे घेतली तर 5-6 चमचे रवा घ्यायचा, असा छोटा चमचा रवा घ्यायचा. आणि बाकीचं 2 टोमॅटो, 1 कांदा, 2 टोमॅटो, 2 कांदे, असं म्हणजे जसं आपण आपले साहित्य वाढवायचं. टोमॅटोच्या सॉस बरोबर खायचं.
त्यासाठी मी पहिलं परत एकदा तुम्हाला सामान सांगते. साहित्य: 2 अंडी घेतली, तर हे चम्मच बघा, हे चमचा 6 चमचा असा रवा घ्यायचा. हे असे 6 चमचा घ्यायचा 2 अंड्यामध्ये. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही हे डोसे करू शकता. अंड्याचा रवा डोसा तयार आहे.